चष्मा घातलाच नाही मी सकाळपासून. डोळे एकदम खूप जड झाले. आवाज नाही आला कोणाला ऐकायला. अरे वैरी आहे ना तू. माझ्या बाबाने म्हणजे संध्याकाळी आम्ही दोघं जण की नाही बाहेर जाणार, त्याच्यामुळे जरा म्हणजे असं थोडंसं इकडे ह्या साईडला. आज ना हा भाग्य आहे ना आपला, खूप लाडात आला या. इतका मस्ती करतो आज सकाळपासून. आत्ता तर जरासं शांत आहे. हां, खूप कल काढवता, माझी पण कल काढवता, कुणालच्या बाबांची पण कल काढवता. आणि आता हा बघा, हा मध्ये आता येऊन उभा राहिला आहे. शेरू बाबू झाली मस्ती करून. बाहेर पण आज दोघं जण मगाशी आले आहेत खेळून वगैरे, एक 5-10 मिनटं. ओ वागा, हा एवढा कधी मस्ती करत नाही, पण आज भरपूर मस्ती करतोय ना. आणि बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तुम्हाला, मशीन चालू आहे कपड्याची. ए वागी, गुंजी. आणि ही बघा, ही गुंजी एक माझी, ही बघा. ही तर मस्तीखोरच आहे खूप. चला. हां, असं पोट भरलेलं असेल ना, मग त्यांना मस्ती भरपूर सुचते. आहे का वागड्या? ए वागड्या, वागड्या, वाग्या, वागी, वागुडी, भरपूर नाव आहेत ना तुझी. गुंजूची या, गुंजूची लबाट, गुंजू मध्ये चोन. छान पोर आहे ते गं माझं. साधं भोळं पण मस्तीखोर आहे. पण खेळायच्या मूडमध्ये असेल ना तर भरपूर मग मस्ती करतो. मग आपल्या शेरूला पण आडवा पाडतो खाली ना. ताकद भरपूर आहे. हा दिसतोय असा सुका बोंबील, तो सुका बोंबील आहे, सुकडा, पण ह्याच्यामध्ये भरपूर ताकद आहे, हो की नाही. आपल्या शेरूला तर पटकन असा आडवा पाडतो. आणि खाली पण जातो ना राऊंड मारायला. असे दुसरे डॉगी दिसतात ना, त्यांना पण गुरगुरतो हा बघून, मारामारी करायला जातो लगेच. त्याच्यामुळे ह्याच्यावरती जास्त लक्ष ठेवावं लागतं, ह्या भाग्यावरती. नावाप्रमाणेच भाग आहे, भाग ना. तुला भाग्या नाव बरोबर सूट होतं. डोळे बघा कसे मस्त गाले गाले, छान पोर आहे माझं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज बघा बिना चष्म्याची तुमच्या पुढे आलेली आहे. आज चष्मा घातलाच नाही मी सकाळपासून. डोळे एकदम खूप जडजड झाले, झोपच पूर्ण होत नाही. तर आता काय चाललं ते सांगते. घरातलं वातावरण ते बघा, कुणालचे बाबा आता तयार होऊन निघालेत. म्हणजे सकाळी किती वाजता, 9 वाजता आलं ना मुलं. 9 वाजता आले ते, नाश्ता केला आणि आता वाजलेत 11:30 पावणे 12 झालेत. म्हणजे जेवले पण थोडंसं आणि आता निघालेत परत. त्यांना म्हटलं टिफिन घेऊन जा, तर नाही म्हणाले ते म्हणाले जरासं फक्त जेवायला दे. त्याच्यामुळे जरासं खाल्लं आणि आता निघालेत ते. माझं आता घरातलं काम चालू आहे, म्हणजे कपडे टाकलेत मशीनला, बाकी जेवण वगैरे सगळं करून झालेलं आहे. आणि मशीनची जागा थोडीशी चेंज केली, कारण पाण्याचा आमच्याकडे अजून प्रॉब्लेम चालू आहे. म्हणजे पूर्ण दिवस पाणी आता येत नाही. सकाळी 6 वाजता सोडतात पाणी, ते 1/2 तास असतं. आणि संध्याकाळी 8च्या दरम्यान सोडतात, ते पण 1/2 तास असतं. त्याच्यामुळे पाण्याप्रमाणे सगळी कामं ना आता करावी लागतात. जितकं शक्य होईल तितकं म्हणजे पाणीनं भरून ठेवते, जितकं भांडी आहेत ना तितकी. आता काय करणार. तर बेसिनमध्ये आता मी पाईप लावलेला आहे. मला वाटतं ते बोरिंगचं पाणी असेल. आता बोरिंगच्या पाण्याने मी कपडे धुवून देते, कारण दुसरं काही ऑप्शन नाही आपल्याकडे. कारण संध्याकाळी म्हटलं पाणी म्हणजे रात्री पाणीमध्ये वाट बघितलं का परत ते कपडे तसेच राहणार धुवायचे. मला मी दाखवते कसं केलं आहे ते. बघते बघ असं वाग्या, बघतोय तो, त्यांना माहिती पडलं का निघालेत. आणि ह्याच्या बघा कारागिरी अशा चालूच असतात, काही नाही काही खेचायचं बस, तेवढंच काम असतं आमचं शेरूला. बाबा चाललं, चला. आता किती वाजता आहे ना, संध्याकाळी डायरेक्ट दुपारी. हां, थोडा वेळ आराम करायला. नाही म्हटलं कपडे आणले म्हणून बरं झालं, ना तर किती आता अडचण झाली असती. गेल्या महिन्यात पण आपण आणले ना 1-2 शर्ट टाकून. हां, गावाला येताना कपडे जास्त आणलेच नाही ना. आता हे कामाला चाललेत ना, तर मग थोडी कपड्यांची अडचण होते. पण आता बघू, परत जाणं होईल ना तेव्हा घेऊन येईन. गेल्या महिन्यात तर 2-4 आणले होते. सगळं गावालाच पडलं आहे सामान सुमान. तिथे पण लागणारच आहे ना तिथे पण. चला. हां,
मशीन दाखवते. हे बघा जसं इथे लावलं ह्या बेसिनमध्ये पाईप, इथे ना बोरिंगचं पाणी येतं. काय करणार, पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे तर काय करू शकत नाही. आणि बाकी असे कुकर वगैरे भरून ठेवले, हे थोडेसे टोपं वगैरे असे भरून ठेवले. जेवण झालं आहे करून, बाथरूम धुवायचं आहे, कपडे झाले का मग ते टॉयलेट पण धुवून टाकणार, झालं. तर पोपट बघा उडत आहेत. बघा समोर तुम्हाला दिसतंय, त्या झाडामध्ये गेला आता. एक 5 मिनटं झाली मी बघते इथे, पुन्हा आलं का तुम्हाला दाखवते. असं शहरामध्ये असं पक्षी दिसणं म्हणजे कबूतर बघा दिसतात भरपूर आहेत, पण पोपट मी आता 2 बघितले इथे. आपण जरा थांबूया थोडा वेळ. तर इथे बघा माझं सगळं आता घरातलं काम चालू झालेलं आहे. कपडे धुवून झाले होते, कपडे धुवून झाल्यानंतर टॉयलेटवर धुवून घेतलं, परत बाथरूम आहे, बेसिन आहे, जे काय आहे ना ते सगळं करून घेतलं. कधी कधी मला कमेंट्स असतात की ताई तू घरामध्ये एकटीच असतेस, बाकीचे जे इतर फॅमिली मेंबर आहेत ते दिसत नाही. तर घरामध्ये आहेत सगळेजणं. तुम्हाला तर समोर बेडरूमचं बघा दरवाजा दिसत असेल ना, सगळेजणं त्या बेडरूमच्या आतमध्ये आहेत झोपलेले. त्यांचं कसं उठण्याचं काही टाईम टेबल नसतं, त्याच्यामुळे माझं जे काही काम आहे ते मी सगळं बाहेरनं आटपून घेते आणि मग ते त्यांच्या सोयीनुसार त्यांच्या वेळेनुसार उठतात आणि मग ते त्यांचं काम करतात. तर इथे सगळं माझं काम बघा आटपून झालं आणि नंतरला दुपारची वेळ झाली होती, म्हणजे 12:30 पावणे 1 झालं होतं. भाग्य आणि शेरू यांची जेवणाची वेळ झाली होती. तर त्यांना समजलं की आता आई जेवायला देते, त्याच्यामुळे बघा दोघंजण कसे येऊन बसलेत ते, म्हणजे वाट बघतात की कधी जेवायला आपल्याला मिळते. पण जेवण की नाही खूप असं गरम होतं, त्याच्यामुळे इथे मी किचनमध्ये ना फॅन चालू केला होता आणि मग त्यांना जेवायला म्हणजे थंड करत होते ती. तर असं मुक्या प्राण्यांची सेवा करायची, त्यांना खाणंपिणं द्यायचं, मला ना आवडतं ह्या गोष्टी. आणि तुम्हाला मी ना काहीतरी दाखवीन मी. आमच्या बिल्डिंगच्या खाली पण एक डॉगी आहे, त्याचं नाव चिक्कू आहे. तो पण आता मी खाली बघा रात्री जाते ना राऊंड वगैरे मारायला, तर माझ्या मागे मागे ना असतो तो. या दोघांना जेवण दिल्यानंतर मी इथे जेवायला बसले माझ्या आवडीच्या जागेवरती. आणि जेवून झाल्यानंतर किचन वगैरे आवरून बाकीचं जे माझे काम असतं ना, म्हणजे एडिटिंग वगैरे बघा असतं ना माझं, ते मी करून घेतलं. आज संध्याकाळी ना थोडा वेळ मी खाली पण उतरले होते, म्हणजे मला ॲयब्रो वगैरे बघा करायचं होतं, त्याच्यासाठी मी गेले होते, पण शूटिंग काही केलं नाही मी. आणि नंतरला घरी येऊन मग ही रात्रीच्या जेवणाची तयारी. तर पालेभाज्या आणल्या होत्या ना, त्या सगळ्या साफ करून ठेवल्या. म्हणजे मेथी आणली होती, कोथिंबीर आणि चवळीची भाजी बघा असते ना ती आणली होती. तर म्हटलं चला पालेभाजी बनवूयात, चवळीची पालेभाजी. तर इथे सर्व साफ करायला सुरुवात केली होती मी. आणि बॅकग्राऊंडमध्ये भरपूर असं जोरशोरमध्ये आमच्याकडे ना म्युझिक चालू होतं. तर रात्रीच्या जेवणामध्ये आज पालेभाजी केली होती, म्हणजे कांदा मिरची टाकून. आणि चवळीची बघा पालेभाजी असते ना कांदा मिरची टाकून खूप टेस्टी बनते. जोडीला थोडीशी लसूण टाकायची, ओलं खोबरं टाकायचं आणि एक वाफेवरती फक्त ती शिजवून घ्यायची आणि मीठ टाकायचं चवीप्रमाणे. तर अशा प्रकारे माझं साधं सिंपल रात्रीचं जेवण करून झालं. एकीकडे कुकर पण मी लावून घेतला होता. आता रात्री जेवण झाल्यानंतर म्हणजे एक 15 ते 20 मिनटामध्ये जेवण करून झालं. नंतर घरातलं जे काही रुटीन असेल रात्री ते आटपलं. परत आम्ही एक बाहेर जाऊन म्हणजे एक राऊंड पण मारून आलो. आणि म्हणजे झोपेपर्यंत 12:30-1 वाजता तो टायमिंग आता फिक्स झालेला आहे. आणि नंतरला मी म्हणजे शूटिंग काही केलं नाही, जेवण म्हणजे ही भाजी करून झाल्यानंतर डायरेक्ट सकाळी मग मी शूटिंग करायला घेतलं. मग इकडे समोर तिथं हे काढायचं आहे, उभं राहायला लागेल. स्टिकर नाही काढलं काय हवं सामान बघ छोटं मोठं आहे, काय काय तिथे दे ते सगळं. इथे या दोघांना. हड्डी बघा वाघ्यांची रुची. तोडता येते. ए चला इकडे या दोघांनी. बागी हां भेटले ना, मग किती सामान वर आहे, जाऊ ते येऊ दे सगळं खाली. अजून पण काय काय असेल, हां हे पण दे, अजून असेल पॅकेट. हा हे पापड आहे बघा.
तर शनिवारची सकाळ आहे ही, आणि आज शनिवार असल्यामुळे कुणालचे बाबा आणि कुणाल यांना पण म्हणजे निवांत होते दोघंजणं. त्यांना आज असा आराम होता, त्याच्यामुळे घरातलं छोटं मोठं काम आहे ना, म्हणजे थोडीशी साफसफाई वगैरे ते आम्ही काढलं होतं. हॉलमध्ये सगळं क्लीन करून घेतलं आम्ही सर्वांनी, आणि वरचं जे माळ्या वगैरे तुम्ही बघितलं ते सगळं सामान वगैरे ते पण सगळं काढून ना सगळं बघितलं, म्हणजे किती सामान घरामध्ये आहे, कारण आणावं लागणार ना. खाली बस दोघांनी पण, वाग्या खाली बस. हां एकदम गुड बॉय. नाही ना अजिबात देणार नाही मी. हां त्यांनी ना हड्डी बघितली हे बघा. आता एक आहे, दोघांना द्यायचे, दोघं जण नाही तर भांडणं करतील. शेरू शेरू उड्या बिड्या मारून झालेलं आहे हड्डीसाठी, लाडात येऊन त्या दोघांना तोडून द्यावी लागेल. वाग्या चला खाली बसा. हां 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 खाली बसलं तरच देणार, नाही तर देणार नाही. गुड बॉय बनायचं, एकदम गुड बॉय बनायचं. कोण आहे गुड बॉय? वाग्या गुड बॉय ना, शेरू गुड बॉय आहे, वाग्या पण गुड बॉय आहे. हां चला आपण खाऊया. आता हे ना ही तोडतो आणि दोघांना अर्धे अर्धे करून देतो. खाऊ खायच्या बघा, ही जिबल्या चटतात बघा, ती जिबली होती बाहेर. हां चला वाग्या, चला तोडूया आपण, चला तोडूया. वरवंटा घेऊन तोडूया, खूप कठीण असते ती. तर दोघांना ते कॅल्शियमची बोन आहे ना ती खायला दिली, आणि दोघं जणं आरामात बसून आहे ना म्हणजे हे खातात. आता ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या दोघांना मी जास्त देत नाही, सगळं घरचंच असतं. पण हल्ली ना ह्या दोघांचे दात येतात ना, त्याच्यामुळे त्यांची खूप अशी शिवशिवतात दात, त्याच्यामुळे हे ना ऑनलाईन कुणालने मागवले होते. एक 7 ते 8 होते पॅकेटमध्ये. तर दोघंजणं खात बसले होते मी, आणि नंतरला मी आले किचनमध्ये. सकाळचा नाश्ता करायचा होता, तर मसाले सगळे संपले होते ना डब्यातले, त्याच्यामुळे हे मी ना काढले आणि सगळे मसाले आहेत ना ते भरून घेतले. नाश्ता काय बनवायचा हे सगळं डोक्यामध्ये माझे विचार चालू होते. तर कोथिंबीर वगैरे ना आदल्या दिवशी आणली होती ना, ती साफ करून ठेवली होती. म्हणजे विचार चालू होता की कोथिंबीरीच्या वड्या करायच्या, पण माझ्याकडे ना तांदळाचं पीठ नव्हतं. म्हणजे तांदळाचं पीठ असेल तर वड्या एकदम छान अशा कुरकुरीत बनतात, त्याच्यामुळे म्हटलं वड्या नको, आपण कोथिंबीरीचे पराठे बनवूया. आणि पहिल्यांदाच ही रेसिपी मी तयार करते, म्हणजे बघूया कसे बनतात ते. तर कोथिंबीर बघा, इथे हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जिरं, तिखट, मीठ, मसाला, हळद, थोडंसं तेल टाकलेलं आहे, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. तीळ जर का असतील ना तर तीळ पण टाकायचे, आणि व्यवस्थित असं पीठ आहे ना मळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर का आलं लसूणची पेस्ट टाकायची ते पण तुम्ही टाकू शकता, पण इथे आलं लसूण मी नाही टाकलेलं आहे. ताईंनो ही रेसिपी फर्स्ट टाईम मी बनवते आहे, आणि असे वेगवेगळे प्रयोग ना करायला मला आवडतात, आणि करून बघते मी, आणि कधी असे प्रयोग माझे फसत नाही, ही एक मुख्य गोष्ट आहे. त्याच्यामुळे प्रयत्न करत राहायचे, अशा वेगवेगळ्या रेसिपी नवीन नवीन करत राहायचे, म्हणजे आवडतं मला ही गोष्ट. तर सगळं पीठ मळून ठेवलं आणि लगेच मी गोळे तयार करून पराठे लाटायला घेतले. क्वांटिटी मी कमी ठेवली होती, कारण मला पहिल्यांदाच बघा बनवते ना, त्याच्यामुळे कसे बनतात काय काही कल्पना नव्हती, पण छान बनणार इतकं मला माहिती होतं. आणि आपण मेथीचे पराठे बघा कसे बनतो तसे मी लाटून घेतले मीडियम साईजमध्ये, आणि तेल वगैरे सोडलं साईडने. शेकताना असं साईडने तेल सोडलं ना, म्हणजे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. आणि हे जे पराठे आहेत, थंडी बघा आता चालू आहे हलकीशी, म्हणजे मुंबईमध्ये ती काही थंडी पडत नाही पण आहे चालू, तर हे असे थंडीमध्ये असे पराठे वगैरे गरम गरम खायला खूप छान लागतील. आणि कोथिंबीर वगैरे पण बघा आता स्वस्त मिळते की नाही बाजारामध्ये, त्याच्यामुळे म्हटलं चला आता हा एक वेगळा पदार्थ बनवून बघूया. आणि इथे पराठे बघा आपले रेडी झाले, सॉस आणि चटणी दिलेली आहे कोथिंबीरीची जोडीला. इथे तिघंजणं खायला बसले, आणि खाता खाता म्हणजे इतके छान झाले होते पराठे की सगळ्यांना आवडले, आणि पराठे आमचे संपलेले आहेत. त्याच्यामुळे नाश्त्यामध्ये मग मी माझ्यासाठी नाही मॅगी बनवली, कारण चौघांनीच खाल्ले, कुणालचे बाबा, कुणाल, भोप्या आणि आमचे काका आहेत ना कुणालचे, त्यांनी म्हणून कंटाळा आला ना. तसं कुणाल बघा निघाला आता डीमार्टमध्ये जायला, आणि हे दोघांची मस्ती चालू आहे. आणि कुणालच्या बाबांकडे मी आपण जे पराठे बनवले त्याचा रिव्ह्यू घ्यायचा बाकी आहे. त्यांना विचार म्हणजे कसे झालेले पराठे, असं काय नाही, 1-2 नाही 6 खाल्ले मी, मला खूप आवडले. किती? 1-2 नाही 6 खाल्ले, सर्वात जास्त मी. आवाज नाही आला कोणाला ऐकायला. हा अरे वैरी आहे ना तू, 6 खाल्ले 6. 6 पराठे खाल्लेले आहेत कुणालच्या बाबांनी बघा, म्हणजे मग तुम्ही समजू शकता की कसे झालेले आहेत ते पराठे. पुन्हा आपण बनवू शकतो ना असं, बनवू शकतो ना, भरपूर बनवू. कुठले कुठे संपले तेच ना, ते क्वांटिटी म्हणजे कसे बनतात काय अंदाज नव्हता, त्याच्यामुळे मग जास्त असे बनवले नाही मी. एक 15-20 केले होते. हां 15-20 गेला.
तर थोडीशी बघा मी खुश दिसते ना तुम्हाला. कुणालच्या बाबाने म्हणजे संध्याकाळी आम्ही दोघंजणं की नाही बाहेर जाणार आहोत, त्याच्यामुळे जरा म्हणजे असं थोडंसं प्लॅनिंग केलेलं आहे बाहेर जायचं, त्याच्यामुळे जरा आनंद होतो आहे. आणि पराठे तुम्ही करून बघा, खूप छान झाले होते, टेस्टी. तर म्हणजे मी काही खाल्लं नाही, एकही घास मी खाल्लेलं नाही, मी मॅगी खाल्लेली आहे. पण बाकी हां कमी पडले, म्हणजे क्वांटिटी मी कमी ठेवली, कारण कसे होतात याचा मला अंदाज नव्हता, पहिल्यांदाच बनवलं ना, त्याच्यामुळे म्हटलं बघूया आधी करून, आणि त्यात चांगले झाले तर नेक्स्ट टाईम म्हटलं पुन्हा बनवूया. पण एकदम टेस्टी झाले होते, एकही पराठा शिल्लक राहिला नाही. तुम्ही पण करून बघा या पद्धतीने. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असा तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्व.